आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं। खरं तर आषाढ म्हणजेच दीप अमावस्येला गुजरातमध्ये हरियाली अमावस्या, कर्नाटकात भीमाना अमावस्या तर आंध्र प्रदेशात चुकाला अमावस्या म्हणून ओळखलं जातं। जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या असं म्हणतात। आषाढ अमावस्या म्हणजेच चतुर्मासातील ही पहिली अमावस्या झाल्यानंतर श्रावणाला सुरुवात होते। आजच्या अमावस्येला दिव्यांची पहाट असंही संबोधलं जातं। आज घरात दिवे लावून आणि रांगोळी काढून पूजा करतात। या पूजेसाठी पिठाच्या दिव्याला विशेष महत्त्व असतं। शास्त्रात असं सांगण्यात आलंय की आज पितरांसाठी यज्ञ आणि दान केल्याने पुण्य लाभतं। ही दिव्यांची पूजा म्हणजे श्रावणाच्या आगमनाची तयारी आणि स्वागत म्हणून केली जाते। घरातील दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते। असं म्हणतात की आजच्या दिवशी पिठाचा किंवा बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला लावला पाहिजे। म्हणून आजच्या अमावस्येला दक्षिण दिशेला दिवा लावल्यास घरात सुख, समृद्धी, शांती लाभते। आवर्जून पाहत राहा सह्याद्री इन्फो डिजिटल न्यूज। चांगल्या वाईट घडामोडींवर प्रकाश टाकण्यासाठी नेहमीच सज्ज।